ऐसा अनेक विद्यार्थ्यांचं शिक्षण कायमच बंद होण्याची देखील शक्यता आहे. आम्ही वाचायचं नाही का, आम्ही लिहायचं नाही का, आम्ही शिकायचं नाही का, पुढं जायचं नाही का. आम्ही वाचायचं नाही का, आम्ही लिहायचं नाही का, आम्ही शिकायचं नाही का, पुढं जायचं नाही का. आम्ही वाचायचं नाही का, आम्ही लिहायचं नाही का, आम्ही शिकायचं नाही का, पुढं जायचं नाही का. शिक्षण मुक्तीचे दार असे जे म्हटले, ते मोफत शिक्षणासाठी सदोदित झटले. आज देवी लागले काळ चक्र समागे, डोळ्यात घालून अंजना जागे. इतिहास वाचायचं नाही का, वर्तमान लिहायचं नाही का, त्यातून शिकायचं नाही का, भविष्य घडवायचं नाही का. आम्ही वाचायचं नाही का, आम्ही लिहायचं नाही का, आम्ही शिकायचं नाही का, पुढं जायचं नाही का. हे भविष्य आपले नेत आहेत अंधारी, हे दिसतंय ना म्हणता म्हणता गांधारी. शिक्षण हा हक्क आहे संविधानिक, पण बाजार भांडते शिक्षणाचा संस्थानिक. आम्ही हसायचं नाही का, सदा रडायचं आहे का, पुन्हा आम्ही तर सडायचं आहे का, स्वातंत्र्य बघायचं नाही का. आम्ही वाचायचं नाही का, आम्ही शिकायचं नाही का, आम्ही लिहायचं नाही का, आम्ही शिकायचं नाही का.